18 वर्षांची विश्वसनीय परंपरा संदेश चष्माघर आणि वेदांताय हॉस्पिटल नाशिक यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी शिबिर 20 ऑगस्ट ते 20 सप्टेंबर 2019 सकाळी 10 ते सायंकाळी 7 वाजेपर्यंत. ठिकाण संदेश चष्माघर बस स्टँड कॉम्प्लेक्स पहिला मजला दत्त मंदिराशेजारी संगमनेर. संपर्क 91 50 290 290. नोंदणी फी फक्त 20 रुपये. संगमनेर तालुक्यातील पिंपर्णे येथे 46व्या अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याची सांगता 24 ऑगस्टला झाली. हरिभक्त परायण अरुण महाराज शिर्के यांचं कालाचं कीर्तन यावेळी साजरं झालं. 17 ते 24 ऑगस्ट 2019 या कालावधीमध्ये रोज सकाळी काकडा गाथा भजन ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण हरिपाठ कीर्तन महाप्रसाद असे अनेक धार्मिक कार्यक्रम पार पडले. 24 ऑगस्टला सकाळी गावातून विठ्ठलाची प्रतिमा ज्ञानेश्वरी ग्रंथ यांची मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये गावातील महिला कलश घेऊन सहभागी झाल्या तर गावातील तरुण तरुणींनी विविध रंग वेशभूषा करून दांडिया खेळ खेळला तर फुगडीचाही आनंद घेतला. ठिकठिकाणी दहीहंडी फोडण्यात आली. यावेळी गगनगिरी महाराज विद्यालयातील विद्यार्थिनींनी दहीहंडी फोडली. सकाळी 11 वाजता कीर्तनाला सुरुवात झाली. हरिभक्तपरायण अरुण महाराज शिर्के यांनी आपल्या मधुर वाणीतून अभंगांचं निरूपण करून भाविकांना मंत्रमुग्ध केलं. अरे किती ताण सुभ आहे आपण आजू, आपले पाय दुखले नाही, धार दुखला नाही, डोकं लावलंय आपण, कोण कसं उभं आहे. आणि त्याने एक उत्तर सांगितलं, हे अरे आपल्या समोर कोण हे बघ ना, आपला राजा आहे तो. गोवर्धन तर आपल्या बरोबर आहे, इथपर्यंत बरोबर आहे, पण आपला राजा नंदाचा पोरवा लाला कृष्ण जो परमात्म्याचा अवतार आहे, काळ कारण करून आवरणार आहे, भक्त वंचित परमात्मा आहे, आणि तो जर आपल्या बरोबर असल्यानंतर काय विषयाच्या सुखात माणूस माणसाला विसरतो. अरे देवाच्या सुखामध्ये महाराज कशाला विसरणार आहे. विसरली ताण मुख आणि शेवटच्या तो कोबरा म्हणतात, विसरू कामाचा तुका म्हणे झाला उद्वेग राहिला यावे जावे. अरे देवाच्या दर्शनाने जन्म मरणाची परंपरा खंडित होते तर तुम्हाला आम्हाला हे काय आहे. म्हणून देवाने गोवर्धन लीला केली. 8 दिवसानंतर त्या सगळी पोरं पाहिली, एकाच्या म्हाताऱ्याने बाहेर पाहिलं, पाऊस थांबला. काय झालं, पाऊस थांबला आणि म्हातारं पहिलं बाहेर पडलं. जे इवळत होत ते ना, हे कैद्या, हे कृष्णा, हे बऱ्या, फार म्हटलं केलं ते म्हणत होत का, तेच बाहेर निघालं, पळालं बाहेर. कृष्णा पाऊस गेला, पाऊस गेला आणि सगळं जनजीवन परत व्यवस्थित झालं. महाराज आता आता जो परिस्थिती झाली ना, कुठली बघा, कोल्हापूर सातारा सांगली याचे हाची परिस्थिती झाली ना, अशीच परिस्थिती 8 दिवसाची गोकुळात होती बरं का. संकट येत नाही असं नाही, गोकुळात ते संकट संपले म्हणून कलिगात ते संपणार आहे असं नाही. संकट तुम्हावर येतील, आपल्यावर येतील. अनेक लोकांनी मदत केल्या बरं का. फार म्हणजे संकट कुणावर येऊ शकतात. इतका पाऊस काही ठिकाणी असा पडला महाराज, अजून पंढरपूरला पाऊस नाही, काही ठिकाणी एवढा पडला, आजूक आमच्या बाजऱ्या काळ्या झाल्या नाहीत महाराज, पिवळ्या झाल्या सगळ्या बाजऱ्या पिवळ्या कळसला आमच्या, अजून काळ्या झाल्या नाहीत, इतका पाऊस पडला. मला सांगायचं तात्पर्य एक आहे, काही ठिकाणी भरपूर पडला, काही ठिकाणी काहीच नाही, पण त्या माझ्या पाहिलं, अरे कृष्णा पाऊस गेला जरा, आणि बाहेर आल्यानंतर पाहिलं सगळं जनजीवन चालू झालं. आणि त्याच्यानंतर त्या सामर्थकाला बोलून घेतो इंद्रानी, ए सामर्थक गेला होतास, केलं का काम, तुम्हाला तसं वाउचर काढू नको, लागलं सर पाहून ये. काय होतं, एखाद्या पुढाऱ्याने एखादा फूल जर केला ना महाराज, फूल करायचा जानेवारी आणि वाहून जायचा जून मध्ये करा रे पावसाने, तसं नाही म्हणला, अरे पाहून ये. सगळा पाऊस पाडला, सगळं गोकुळ नेस्त नाबूद केलंय म्हणे मी, म्हणे ते इंद्र आला आता चौकशीला पुढं गोकुळात. ते पोरग ते उघडं लागलं, पोरग काय करीत होतं, काय चालित होत. ते इंद्र म्हणत, हे ए बरा, अरे म्हणे काय, कोण रे तू, म्हणे काय नाही, काय काम आहे. ते म्हणे, अरे 8 दिवस गोकुळात काही झाले का रे. म्हटलं ते तो एक बिघडला होता म्हणे तो इंद्रिया, तो फक्त माणसाचा वेश धारण करून आला होता, तो राजा इंद्रच होता, तो बिघडला होता इंद्रिया, डोक्यात पडल्यासारखा करीत होता तो. पण महाराज आमचा कृष्ण परमात्मा त्याला माहित नाही, आमचा गोवर्धन त्याला माहिती नाही, आणि सगळ्याच रक्षण गोवर्धन आणि कृष्ण परमात्मा करत होता. आणि नाही महाराज गणित गात्र झाला, ते इंद्राने पाहिलं, अरे आपला स्वामी आपला देव देवादे देव गोकुळात आला असताना आपण अहंकाराच्या बेंडाने आपण अहंकाराने त्या गोकुळाला गोकुळवासी त्रास दिला.
आणि मग मात्र माफी मागण्याकरता अहंकाराचा बेन झालं होतं कुणाला, इंद्राला. माझाच यत्न करावा पूर्वमीमांसेच्या असणाऱ्या भयामध्ये भीतीमध्ये घालून त्या यज्ञाची सामग्री गोळा करून तो इंद्र जणू काय त्या घोळ्या भाबड्या असणाऱ्या गोकुळवासींना लोबाडत होता. त्या असणाऱ्या इंद्राला, अरे देव आला असताना सुद्धा आपण याच्यातून कर पावती वसूल केली काय. तर यावेळी महाप्रसाद आणि कीर्तनाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. या सप्ताहामध्ये धार्मिक कार्यक्रमांबरोबरच वृक्षारोपणाचा संदेश देखील गावकऱ्यांना देण्यात आला. यावेळी वृक्षांचं वाटप करण्यात आलं. अखंड हरिनाम सप्ताह कालावधीमध्ये चहा, नाश्ता, सकाळ, दुपार आणि संध्याकाळचा महाप्रसाद देणाऱ्यांचा आणि योगदान देणाऱ्या भाविक आणि देणगीदारांचा शिर्के महाराजांच्या हस्ते श्रीफळ प्रसाद देऊन गौरव करण्यात आला. सप्ताह यशस्वी करण्यासाठी गावातील सर्व तरुण मंडळं, ग्रामस्थ, सप्ताह कमिटी, परमपूज्य गगनगिरी महाराज विद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षक यांनी परिश्रम घेतले. सुभाष भालेराव, सी न्यूज, मराठी, पिंपरणे.